गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इंजिनिअरिंग मॅथमॅटिक्समधला DUIS रूल हा बघणार आहोत, जो की महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिस प्रीच्या दृष्टिकोनाने खूप इम्पॉर्टंट आहे. या टॉपिकवर डेरिव्हेटिव्ह अंडर इंटेग्रेबल साइन DUIS रूलवर जवळजवळ 1 ते 2 मार्कांचे MCQ विचारले जातात आणि जे खूप सोपे असतात. आता बघा, DUIS रूलमध्ये असणाऱ्या गोष्टी काय काय आहेत, म्हणजे आपण ह्या व्हिडिओत काय बघणार आहोत थोडक्यात. तर DUIS साठी असणारा पहिला रूल डेरिव्हेटिव्ह अंडर इंटेग्रेबल साइन आणि DUIS सेकंड रूल, आणि यांच्या बेसिसवरती कशा प्रकारचे क्वेश्चन फ्रेम होतात हे आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघू. सो ॲक्च्युअलमध्ये हा रूल आहे काय त्याआधी आपण समजून घेऊ. डेरिव्हेटिव्ह अंडर इंटेग्रेबल साइन या रूललाच लेबनिझ रूल असे म्हणतात, बिकॉज हा जो रूल आहे हा लेबनिझने शोधून काढलेला आहे. आता याचं इम्पॉर्टन्स काय आहे की जेव्हाही तुम्हाला एखादं डेफिनाइट इंटिग्रल दिलं असेल आणि ते डेफिनाइट इंटिग्रल जर कॉम्प्लेक्स असेल, त्याचं इव्हॅल्युएशन लवकर होत नसेल, तर DUIS रूल आपल्याला काय करतो, तर त्या डेफिनाइट इंटिग्रलला कॅल्क्युलेशन करण्यासाठीची आपल्याला मदत करत असतो. हे त्याचं ॲप्लिकेशन आहे. म्हणजे कॉम्प्लेक्स इंटिग्रलला सिंपल फॉर्ममध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी आपण थोडक्यात DUIS रूल अप्लाय करत असतो. सो ॲक्च्युली याचे 2 पार्ट कसे बनतात, DUISचे 2 रूल का आहेत, तर लक्षात घ्या. DUIS फर्स्ट रूल काय आहे की जेव्हाही तुम्हाला डेफिनेट इंटिग्रल दिले असतील आणि त्या इंटिग्रेशनचे दोघं लिमिट जर कॉन्स्टंट असतील, तर त्या केसमध्ये मी DUISचा पहिला रूल अप्लाय करेन. आणि जर का डेफिनेट इंटिग्रलमध्ये इंटिग्रेशनचे दोघं लिमिट हे इन टर्म्स ऑफ व्हेरिएबल दिले असतील, इन टर्म्स ऑफ पॅरामीटर्स दिले असतील, सो त्या केसमध्ये मी DUISचा सेकंड रूल अप्लाय करेन. सो काय आहे फर्स्ट रूल हे आधी आपण बघूया. की तुम्हाला एखादं डेफिनाइट इंटिग्रल दिलं आहे आणि ह्या डेफिनाइट इंटिग्रलचे दोघं लिमिट्स हे जर कॉन्स्टंट दिले असतील, सो अकॉर्डिंग टू DUIS फर्स्ट रूल तुम्ही लेफ्ट हँड साईडला काय करायचा, कंप्लीट डेरिव्हेटिव्ह घ्यायचा विथ रिस्पेक्ट टू पॅरामीटर इज इक्वल टू इंटिग्रेशन ॲज इट इज पार्शल डेरिव्हेटिव्ह ऑफ गिवन अ फंक्शन विथ रिस्पेक्ट टू पॅरामीटर. सो देर इज अ क्वेश्चन की सर पॅरामीटर काय प्रकार आहे. सो राजानो लक्षात घ्या, जेव्हा हे इंटिग्रंट दिलं आहे किंवा जे फंक्शन दिलं आहे, तर ह्या फंक्शनचं जे पण इंटिग्रेशन काढलंय ते विथ रिस्पेक्ट टू एक्स फाइंड आउट केलंय, विथ रिस्पेक्ट टू एक्स. सो ह्या एक्सला सोडून जो काही दुसरा व्हेरिएबल असेल, जो ह्या केसमध्ये अल्फा आहे, त्या अल्फाला म्हटलं जातं पॅरामीटर्स. म्हणजे मी जो पण डेरिव्हेटिव्ह घेईल तो डेरिव्हेटिव्ह कुणाच्या रिस्पेक्टिव्ह घेईल, पॅरामीटरच्या रिस्पेक्टिव्ह. एक्सच्या व्यतिरिक्त असणारा सेकंड व्हेरिएबल त्याला म्हटलं जातं पॅरामीटर. हा सिंपल रूल आहे. म्हणजे काय, इंटिग्रेशन काढायच्या आधी तुम्ही त्याचा पार्शल डेरिव्हेटिव्ह घेऊन टाका, म्हणजे तो फंक्शन काय असेल की एक सिंपल फॉर्ममध्ये कन्वर्ट होईल आणि नंतर त्याचं इंटिग्रेशन काढणं आपल्याला सोपं जातं. दिस इज द DUIS फर्स्ट रूल. पण हा कधी अप्लाय करायचा आहे, जेव्हा तुमच्या इंटिग्रेशनचे दोघं लिमिट जे आहेत ते तुमचे कॉन्स्टंट असतील. इफ सपोज हे फंक्शन दिलंय, बघा हे डेफिनाइट इंटिग्रल दिलंय, या फंक्शनचं डेफिनाइट इंटिग्रल जे काढलेलं आहे ते विथ रिस्पेक्ट टू एक्स इव्हॅल्युएट करतोय मी. सो एक्सला सोडून जो दुसरा व्हेरिएबल आहे दॅट इज द पॅरामीटर. आणि जर तुम्ही लिमिट ऑब्झर्व केले, सो लिमिट्स आर व्हॉट, अल्फा 1 अल्फा 2. सो लिमिट्स आर द फंक्शन ऑफ पॅरामीटर अल्फा 1 अल्फा 2. सो ह्या केसमध्ये डाव्या बाजूला काय करायचा, कंप्लीट डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू पॅरामीटर अल्फा इज इक्वल टू इंटिग्रेशनचे लिमिट ॲज इट इज पार्शल डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू पॅरामीटर अल्फा ऑफ गिवन फंक्शन प्लस जो पण ॲक्च्युअल फंक्शन आहे आपला, ह्या फंक्शनमध्ये काय करायचं, व्हेरिएबल जो आहे एक्स, ज्याच्या रिस्पेक्ट टू डेरिव्हेटिव्ह काढतो आपण, ह्या एक्सच्या जागेवर अप्पर लिमिट पुट करा, दॅट इज अल्फा 2, आणि लगेच त्या अल्फा 2चा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा विथ रिस्पेक्ट टू पॅरामीटर अल्फा मायनस गिवन फंक्शनमध्ये व्हेरिएबलच्या जागेवर पुट करा लोअर लिमिट दॅट इज अल्फा 1 आणि अल्फा 1चा डेरिव्हेटिव्ह घ्या विथ रिस्पेक्ट टू पॅरामीटर दॅट इज अल्फा. हा आहे DUISचा सेकंड रूल. व्हॉट इज द मेजर डिफरन्स बिटवीन दिस 2 रूल्स और 2 थेरम्स. ॲक्च्युअलमध्ये याचे लिमिट जे आहेत ते लिमिट आहेत कॉन्स्टंट आणि याचे जे लिमिट आहेत हे आहेत व्हेरिएबलच्या फॉर्ममध्ये, पॅरामीटरच्या फॉर्ममध्ये. हे 2 सिंपल रूल आहेत. आता आपण काय करूया, एक एक्झाम्पल मी तुमच्या समोर घेतो आणि याला आपण अप्लाय करून बघूया की DUIS रूल ॲक्च्युअलमध्ये कशा पद्धतीने अप्लाय करतात. सो बघा, सपोज आय हॅव वन इंटिग्रेशन ऑफ इन टर्म्स ऑफ ए 0 टू इन्फिनिटी e raised to minus x 1 minus e raised to minus ax डिवायडेड बाय x dx. जर आता हे इंटिग्रेशन मला सॉल्व्ह करायचं असेल तर माझ्या लक्षात येत आहे की देर इज अ न्यूमिनेटर, डिनॉमिनेटर आणि वेगवेगळं कॉम्प्लेक्स फंक्शन मला दिलंय, ज्याचं डायरेक्ट इंटिग्रेशन काढणं माझ्यासाठी कठीण जाईल. सो अकॉर्डिंग टू DUIS फर्स्ट रूल मी काय करेल की दोघं बाजूला डेरिव्हेटिव्ह घेईल. लेफ्ट हँड साईडला कंप्लीट डेरिव्हेटिव्ह, राईट हँड साईडला पार्शल डेरिव्हेटिव्ह. पण डेरिव्हेटिव्ह कोणाच्या रिस्पेक्टिव्ह घ्यायचा आहे, विथ रिस्पेक्टिव्ह पॅरामीटर. आणि पॅरामीटर कसा शोधायचा, इंटिग्रेशन काढतोय विथ रिस्पेक्ट टू एक्स. सो एक्सला सोडून असणारा हा जो ए आहे दॅट इज अवर पॅरामीटर, जो की इथं दिलाय. सो व्हॉट इज द DUIS फर्स्ट रूल,
बघा, सो डेरिव्हेटिव्ह ऑफ आय विथ रिस्पेक्ट टू पॅरामीटर ए इज इक्वल टू लिमिट्स ॲज इट इज 0 to infinity पार्शल डेरिव्हेटिव्ह ऑफ गिवन फंक्शन विथ रिस्पेक्ट टू पॅरामीटर, हे बघा 1 minus e raised to minus ax divided by x and dx. So what is the partial derivative with respect to a? With respect to a, e raised to minus x by x हा जो आहे हा कॉमन म्हणून ऍक्ट होईल. सो व्हॉट इज द डेरिव्हेटिव्ह, 1 चा 0 मायनस मायनस प्लस e raised to x. डेरिव्हेटिव्ह काढतोय मी विथ रिस्पेक्ट a, सो इथं काय असणार x, हा x आणि हा x गेट कॅन्सल. 0 to infinity e raised to minus x e raised to minus ax dx हा झाला आपला डी आय बाय डी अल्फा और डी ए, म्हणजे हा सिंपल फॉर्म मध्ये कन्वर्ट झाला. आता याचं पुढे इंटिग्रेशन काढणं खूप सोपं आहे. सो हे अप्लिकेशन आहे डेरिव्हेटिव्ह अंडर इंटिग्रेबल साइनचं. आता काही विद्यार्थ्यांच्या मनात प्रश्न आला असेल की सर तुम्ही पहिलाच रूल का अप्लाय केला, बिकॉज गिवन जो पण फंक्शन दिला आहे त्याचे इंटिग्रेशनचे लिमिट बघा, ते लिमिट कसे आहेत, कॉन्स्टंट लिमिट आहेत. आणि ज्या वेळेला लिमिट्स कॉन्स्टंट असतील त्यावेळेला डीवायचा पहिला थेरम अप्लाय करायचा. ज्या वेळेला लिमिट्स जे असतील ते इन टर्म्स ऑफ पॅरामीटर असेल त्यावेळेला आपण याचा दुसरा थेरम जो आहे डीवायचा सेकंड रूल तो आपण अप्लाय करणार आहोत. अशा पद्धतीने हा डीवायस फर्स्ट आणि डीवायस सेकंड रूल आहेत. येणाऱ्या नेक्स्ट लेक्चरमध्ये मी यांच्यावर फॉर्म होणारे वेगवेगळ्या प्रकारचे एमसीक्यू तुमच्यासोबत डिस्कस करेल. तोपर्यंत हे 2 थेरम जे आहेत ते नोट डाऊन करा. याच्या बेसिसवर असणारे जे पण एमसीक्यू असतील ते तुम्ही स्वतः ट्राय करा. काही डिफिकल्टी आली तर मला कमेंट्स बॉक्समध्ये सजेस्ट करा. ओके, थँक्यू.